गोव्याच्या सांस्कृतिक विविधतेची माहिती देणारा चिखलकालो हा उत्सव एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला साजरा केला जातो. चिखलकालो हा उत्सव गेली 400 वर्षे कोकणी परंपरेच्या गोवन संस्कृतीचा वारसा मिरवतो. चिखलकालो हा शब्द चिखल आणि काला या शब्दांपासून बनलेला आहे. जसा गोपाळकाला असतो तसाच चिखलकाला किंवा चिखलकालो असतो. चिखलकालो उत्सवात चिखलाने न्हावून निघालेले गोपाल असतात. लोकगीतं, भक्तिगीतं आणि पारंपरिक नृत्याचा हा विलक्षण सोहळा असतो. हा सोहळा इथल्या सांस्कृतिक वेगळेपणाची साक्ष देतो. हा उत्सव आषाढी एकादशीनंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला साजरा केला जातो. या उत्सवाची सुरुवात नेमकी कधी झाली हे सांगणं कठीण असलं तरी हा उत्सव सुरुवातीला गोव्यातील चोडण येथे साजरा केला जात होता. त्यानंतर माशेल येथील श्री देवकी कृष्ण देवस्थान इथं हा उत्सव साजरा व्हायला लागला, अशी माहिती इथले स्थानिक देतात. चिखलकालो किंवा चिखलकाला या उत्सवाचं वर्णन सोप्या शब्दात करायचं झालं तर कपडे काढून उघड्या अंगानं चिखलात अक्षरशः लोळणं म्हणजे चिखलकालो. या उत्सवात मनोरंजनाचे खेळही असतात. यावेळी विठ्ठलाचा जय विठ्ठल हरी विठ्ठल असा जयघोषही केला जातो. गोव्याची संस्कृती ही मिश्र स्वरूपाची, तरीही इथल्या लोकांचा एकजिन्सीपणा भावतो. गोव्याच्या सांस्कृतिक विविधतेतून आलेल्या देखणेपणाची साक्ष देणारे चिखलकालोसारखे उत्सव परस्परांमध्ये बंधुभाव आणि स्नेह निर्माण करतात हे मात्र नक्की.